तर इकडे बघा आम्ही आमचा नवीन देवारा बनवायला इकडे ठेवलेला आहे आणि देवाराची हाईट केवढी आहे बघा, कमरे एवढी आहे ना. ओके, तरी तसं देवारा बनतो. आणि इथे ही वाळू आणि सिमेंट का मागवलेस तू? पाठीमागे घर टाकायला टाकी ठेवायची आहे ना. हां हां, मोठी टाकी आणून पाण्याची तिथे ठेवायची आहे, तिथे चौतारा बनवायचा आहे, घर टाकायची आहे. अच्छा, त्यासाठी. हा, आणि तिकडे पाणी साठतो ना पाठीमागे, हम्म, त्याच्यासाठी पण लेवल करायची आहे. दाखवतो मी सर्व. ठेवा, आता सुंदर वाटतंय ना, मोठा एकदम आहे. सर्व देव राहतील आतमध्ये आरामात. मोठा देव पण आणि राहील माणूस. व्हेंटिलेशन खूप आहे, एसीची गरज नाही. छान झालं. आणि इथे बघा, इथे जे आपले जे चिरे होते ते आम्ही वापरलेले आहेत. पुढे जाऊन दाखवतो बघा तुम्हाला. हवा बघा. तर ही सर्व एरिया पण प्लेन करून घेणार आहे आणि अशा टाक्या आहेत. इकडे तुम्ही बघू शकता वरती पंप आपण इकडे बसवणार आहे. हा पंपचा बॉक्स ह्या सर्व एरियामध्ये आपल्या टाकी बसणार आणि 2 टाक्या पण घेणार आहे. ही एक टाकी मोठी 1,500 लिटर, तशीच अजून एक आपण तशी एक मोठी घेणार आहे आणि दोन्ही आपले तिकडे बसणार. म्हणजे ही स्पेस आपली ओपन झाली आणि इकडे ही फुटली. तुम्ही आता हवा बघू शकता कशी आहे बघा. हवेचा आवाज येत आहे. आपला वारा बघा कसं आहे. आपली झाडं सर्व नाचतात आहेत आणि आपण बघू तेव्हा आपल्याकडे काय ना काय काम चालूच असतं ना. इथं पाठची लेवलिंग झाली आहे. थोड्या दिवसांनी मग असे वॉकिंग पाथ जे पेविंग ब्लॉक्स तुम्ही म्हणाला होतात ते थोडे थोडे पुढे पुढे जाऊन आपण तसं बनवू. बरोबर, म्हणजे असं करणार की माणूस स्लिप नाही होणार. पूर्ण तर नाही जमणार. पूर्णाची कॉस्टिंग खूप जास्त जाते. तर सध्यापुरती नॉर्मल तरी आपण बनवूच. ठीक आहे. देवार तर खूप सुंदर आहे, मोठा एकदम. त्याला धुवायला लागणार आहे आता व्यवस्थित. आतापर्यंत बघा केवढं काम झालेलं आहे. इथे सर्व आपलं मटेरियल आहे. ही लाईन जॉईन केलेली आहे पण बघा. ह्याच्यावरती बरोबर 2 टाक्या राहतील. काय झालंय तुम्हाला? पेज पियाली अंगावर आली आहे. काय केलं? पण येते पेज पियाली अंगावर आली आहे. पेज अंगावर पण आले ते आज कळलं मला. अजून काय काय येतं अंगावर? चला बीपी चेक करूया. हे आमचे घरातले डॉक्टर फक्त बीपी चेक करतात. बाकी काय नाही. डॉक्टर साहेब किती आलेत? 128 आणि 83 नॉर्मल आहे. होय. मग तू कशात झोपतस? तुका झोप का लागताय? पेज अंगावर गोळी आली. घेतली ना. काय आलं? देवारा बनतोय इकडे. टोपी पण चांगली आहे ना, एकदम ओरिजिनल कसे टेम्पल्स असतात तसं ना. देवारो बघ. देवारो. हां. आणि हे कशासाठी घेतलं मम्मी तू? हे मला मेथीची भाजी पेरायची आहे ह्याच्यामध्ये. मेथीची भाजी आम्ही ह्याच्यात पेरणार आणि आहे. वाळू पण चांगलीच भेटली. मला मेथी नाही ना म्हणून थांबली आहे. हे आपल्या फ्रीजचं आहे वाटतं, कसलं तरी आहे ना. फ्रीजचा नाही तर मशीनचा असेल. आणि आपले बघ सारेगम पदानीचा बघ कसे असेंडिंग ऑर्डरमध्ये ग्रो होतात आहेत, इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये ग्रो होतात. हे 2 सर्व छोटे आहेत आणि लास्टचा सर्वात मोठा झाला दिसला. बरोबर आपल्या जागेत मोठा झाला आहे. हे बघा, हा सर्वात छोटा आहे. रांगोळी पडली आहे. हे सर्वात मोठा लास्टवर एकदम मोठा झालेला आहे. हा तिकडे कुठे चालला? कुठे तिकडे? तिकडे कुठे चालला हा? असा ग्रो होतो. त्याला ह्याच्याशी मैत्री करायची ना, लंबूशी. हा लंबू बघा आमचा केवढा वरती गेलेला आहे. त्याला काकांना सांगितलं म्हणजे ढेसा लावायला. या आता इथे आमचे हे सुपरवायझर आलेले आहेत बघायला आणि कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत बघायला काय काम कसं होतं. मम्मीच्या हाईटची टाकी आहे तशी अशी घ्यायची आहे किंवा तशी मोठी घ्यायची आहे, म्हणजे पाणी 24 आवर चालू राहील. समजलं मम्मी कॉन्सेप्ट काय? भर किती लागेल? मग ते तुला बोलतोय ना, आत्ता सध्या एवढी लागली तर भर पूर्ण लागणार आहे.
बाहेरचे सगळे दगड लागतील. सर्व आपल्या बाहेरचा पण पूर्ण प्लेन होऊन जाईल, होय. बरोबर ना? हम्म. हे फुल ह्याच्यामध्ये 2 टाक्या तरी आपल्याला ठेवायचे. 1,500ची एक तर आहेच आपल्याकडे. आता नवीन घ्यायची 1,500 किंवा 3,000ची घ्यायची आहे. आणि त्यासोबत आपल्या वरती बघ अगं फणस आला त्याच्यात. फणस. अरे तो अननस येतोय की नाही वरती? अननस येतो आहे. मी तर हात काटे असतील ना. हा पण बघ काजल, हाईटला वाढला काय वाढला, खूप वाढला. है ना? त्यांचा कापून टाकायला पाहिजे. काटे. आमच्या झाडाला कोलाईड करतोय. हा या त्याच्या झाडाचा सर्व कचरा बघा किती पडला आमच्यात. आपल्या ह्याच्यात पडतोय. खूप पडलाय ना. ओके ते माणसंच नाही कुठे दिसत. मम्मी, आता तुला समजलं ना किती भर लागणार आहे ती? जास्त लागणार ना. लागणार आहे. हा. पण कमी आहे. ठेवले कढी आणि सर्व इकडे ठेवलेले. म्हणजे तुळस कुत्री सर्व खाली करतात ना ती वाळू. हा. घ्या तुळस बघा, एक एक्झाम्पल असे. तुळस एवढी सुद्धा असते. केवढी आहे बघा, माझ्यापेक्षा मोठी आहे. बघ काजल, तुळस किती मोठी आहे बघ. केवढी म्हणजे आहे ना? ग्राउंडला जर आपण लावली जमिनीला तर किती मोठी तुळस होऊ शकते बघा. एका झाडा एवढी मोठी होऊ शकते, बरोबर? तुळस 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 तुळशी सगळ्या झाडाची इच्छा पूर्ण झाली माझी. किती तुळस मोठी आहे बघ. एवढी मुंबईला बघायला मिळते का? नाही ना. नाही, पण ही काढलीच का मग तू? ते झाडाच्या इकडे होती ना, आंब्याच्या तिकडे. त्याला हे करत होती त्याला जरा ती. अडचण वाटत होते. इकडे भरपूर आहेत ना. आता तुळशी येते बघ, तुळशीच्या जवळ किती आहेत. तुळशीच्या जवळ तुळशी किती मोठे मोठे आहेत. हा. याचा काय करणार आता? हे आता पानं काढणार, तुरे काढणार, त्याचे बिया घेणार, मुंबईला नेणार हम्म. मंजुले, आणि पानं काढणार, सुकवणार आणि चायपत्तीत मिक्स करणार. ओके चला रोज काढा चायपत्तीतून जाणार ना काजलच्या पोटात. तुळस. आणि आपण तुळशीचं पाणी सुद्धा पिऊ शकतो असं आहे ना. हा. का सगळे पानं काय ठसलं आहे पानं. काय ठसल. हा, पानं बघ ना, अशी पानं फ्रेश एकदम. आपण नाही दुसरीकडे लावू पण शकतो ना, बाहेर बी. आता जगणार नाही. नाही काढली आता म्हणून. हा. पानं त्याची एकदम. पानं एकदम टवटवीत आहेत. तर आज इकडे बघूया आपण आपल्याला जेवायला काय आहे आज. तर एवढे सर्व चपात्या, हा, तुला तू भात नाही खात ना. एवढी सर्व चपाती आणि मम्मीच्या हातची खास बनवलेली पनीरची भाजी. आणि आपल्या इकडे डाळ आहे, भात आहे. भात झाला एवढा असलं तरी बास ना. आणि पनीरची भाजी बघा किती टेम्पटिंग वाटते. चला आता शॉपिंग झालेली आहे मस्तपैकी. आता सर्वांनी मस्त आता चपाती भाजी खायला या. चमचमीत भाजी. ही 4 माणसाची भाजी आहे मम्मी. आहे ना. हो. तर असं आमचं जेवण असतं. माझं बघा, मी भात घेतो कधी कधी तर नाही घेत, चपाती भाजी तर मी खातो. तर अशी माझी थाली आहे. तर तुम्ही सर्वांनी पण या जेवायला आमच्यासोबत. सर्व क्लिनिंग प्रोसेस राईट. हे एवढं सर्व भंगार ते बघ. ते आपलं ह्याचं हे आपले सेंटर टेबलचे सर्व 3 खोके 1 2 एवढे सर्व. ते डबे आहेत तिकडे. हां. डबे आहेत तिकडे. हा. आणि लोखंड उरलेलं सर्व. हे सर्व क्लीन होणार. आणि इकडे सर्व काम आहे ना. हे वाळू अजून कामाची राहिली आहे राईट. आणि बाहेर दाखवतो, बाहेर क्लीन झालं सर्व. हे बघा, हे सर्व क्लीन केलेलं आहे. आणि हे सर्व क्लीन. हे बघा, असे गॅसवाले सुद्धा येतात. आणि भंगारवाल्याची गाडी आहे ही. हां. भंगारवाल्याची गाडी बघा. सर्व बाहेरून पण क्लीन केलेलं आहे आणि आतून पण. हा. पाण्याची टाकी दे ना खाली करून. काय करतोय तू? ए हळू चढ. हे आता सर्व भंगार आहे ना. त्यात आणि काय आहे बघ. सगुना आहे का बघ आधी. वरचा वरचा काढ. त्याच्यात काय नाही, पण कोण आहे का बघायला लागेल. सगुना सगुना बाई, मी चालली. आताच उचलून देऊन टाक डायरेक्टली. मला पट्टी पाहिजे होती का? पट्टी पट्टी आहे, हा, वाईट ठेव ठेव ठेव. आहे. हेच कामाचे. ठेव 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 ठेव. ठेव तशी. नाही कार्ड आणि पिशवी टाक, बॉक्स देऊन टाक ना. याच्यात ठेव, याच्यात ठेव. बाहेर नाही. सगुणाची, काजलची. बाई अनिकेत, हे मा त्याच्यात आहे बघ. हे बघ, हे घ्या, पुट्टा घ्या.
हा. आता पाठची टाकी सुद्धा भंगारला. थोडं तशी पण टाकीला वेळ टिकली ना मी. पाणी बाहेर येतं बघ. तर टाकी आणि एवढं सर्व भंगार निघालं बघा आज. तर इथे बघा संध्याकाळची वेळ आहे आणि थोड्या वेळाने आपल्याकडे काळोख होणार बरोबर. तर काळोखपासून आपल्याला वाचवण्यासाठी कोण वाचवतं? बल्ब्स आणि ट्यूबलाईट्स. तर इकडे बघा मी चांगल्या क्वालिटीचे चांगल्या कंपनीचे असे तर 5 आणले होते. आतमधल्या रूममध्ये खालचे 2 लावलेत आणि वरती जिकडे जिकडे कमी पडतील तिकडे मी लावणार आहे. आता कुठे कुठे लावणार आहे तुम्हाला दाखवतो आणि आतापर्यंत किती अपडेट झाले ना तेही तुम्हाला दाखवतो. बघा टेबल इकडे ठेवलेलं आहे मी. तर हे 2 असे ठेवतो इकडे आणि एक आपल्याला याच्यातला घ्यायचं आहे. एसवर न्यू आणि वॉरंटीवाले चांगलेच आपण घेतलेले, म्हणजे ह्याच्यावरती पण बरोबर प्रकाश पडला पाहिजे बरोबर काजल. हो. इकडे बाहेर पण पॅसेजमध्ये पण अंधार नाही पाहिजे ना. हो. ओके. तर इथे बघा एक बल्ब फिटिंग झालेला आहे. आता हा जरा तुम्हाला लावून दाखवतो. आता बघायचं मला की याचं कनेक्शन या रूममध्ये का त्या रूममध्ये. कनेक्शन आतमध्ये या रूममध्ये वाटतं. या रूममध्ये कनेक्शन दिलेलं आहे. आता कोणतं कनेक्शन आहे बघूया आपण. आणि आतमध्ये या जरा तुम्ही सर्वांनी आतमध्ये या आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा. इकडे कीटॅगचं पण काम झालेलं आहे इकडे. सर्वात आधी आपण पहिलाच बटन मी जुंबरचा दिला आहे बघा. दिसलं एकदम. इकडे मी सिस्टमॅटिक काम केलेलं आहे बघा. इकडे जर पहिला फॅन आहे तर दुसरी ट्यूबलाईट आहे बघा. आता ट्यूबलाईट भेटेल बघा दुसरं बटन दाबल्यावर दिसते. आणि आपली मल्टी कलर आहे. तर सेकंड बटनला ऑन ऑफ करायचं आहे बघा. जुंबरच्या बाजूला आपण बाहेरचं बल्ब दिलेलं आहे म्हणजे दोन्ही इकडचे तरी चालू होतील. कसं माणूस आल्या कसा इथे बघा माणूस आल्या कसे पहिले बटन दाबतो ना तर झुंबर आणि बाहेरची लाईट तरी पेटेल पहिली बरोबर. मग तिसरा बटन दाबला की आतली लाईट पेटेल. म्हणजे पहिले तिन्ही सिस्टम मी लाईटचे ठेवलेले आहेत व्यवस्थित एकदम. आणि कॅमेरामॅन जास्त दरवाजाकडे मारते वाटतं नाही. हे बघा प्लास्टिक पण काढायचे दरवाजाचे. हा. आणि हे सिस्टम बघा हे 4ही ना सर्व बाहेरच्या लाईट्स आहे बघा. आता हे दोन दाबले ना तर काय पेटलं बघा बाहेर मध्ये ते दोन्ही पेटले. या साईडचे पेटले बघा. आता लास्टचे 2 दाबल्यावरती बघा आता काय पेटले. ती लास्ट वाली आणि इकडची हँग वॉल लाईट. म्हणजे असं सर्व डोक्याने केलेलं आहे. आणि हा बटन कसं ती बघा फोकसची आहे ती. फोकस. ओके बरोबर. म्हणजे इकडे व्यवस्थित दिलाय तुम्हाला. इकडे लगेच समजेल बघा. आता मी कॅमेरा घ्यायचं तुम्हाला पण लगेच समजेल की कसं डोक्याने काम केलेलं आहे. बाहेर बघा 4 लाईटी आहे. एक ती आपली बॅल्कनीची, हे 2, 3 आणि वॉल लाईट. तर हे 4ही मी बाहेरच्या लाईटी दिलेल्या आहेत. हे आपलं फॅन, ही ट्यूबलाईट, हे आपलं झुमर आणि ही बाहेरचा बल्ब. त्यासोबतच हा आपला कीटॅगच्या बाजूला जो फोकस आहे. आणि आता बघा समजा मी कीटॅग काढतोय इकडे. कीटॅग काढल्यावर बघा आता जरा गेली लाईट सर्व बंद होणार आणि रूम लॉक करून बाहेर यायचं. हां म्हणजे आपला हॉटेल लोकांमध्ये कसं असतं तसं. तर कीटॅग टाकला तुम्ही समजा तुम्ही आलात आणि कीटॅग टाकलात की लाईटी सर्व ऑन झाले. आणि कीटॅग टाकल्या जी लाईट चालू असेल ती पेड लागणार. हां. नंतर तुम्हाला एक्स्ट्रा लाईट्स हवे असेल फॅन असेल तर तेव्हा तुम्ही ते लावायचे. तर मी तुम्हाला रिक्वेस्टच करेल. आम्ही तर असणार सर्व्हिसला पण तुम्ही जाताना सर्व लाईटी असे ऑफ करून ठेवा.
ऑफ करून ठेवा. ठीक आहे. आणि नाईटसाठी बाकी कुठे कनेक्शन बघा, मी इकडे तिकडे कोपऱ्यात ना तुम्हाला एक सांगायचं आहे की मी सेन्सर लाईट्स बसवत होतो, पण ते सेन्सर लाईट बसवले आणि जेव्हा ट्रायल केलं ना तर सेन्सर लाईट चालूच नाही झाले. म्हणून तुम्हाला आजूबाजूला दिसतील की थोडंसं काहीतरी टचअप राहिलेलं आहे, बरोबर. तर इथे आता म्हणून त्यासाठी 0 बल्ब बघा नॉर्मल दिलेला आहे. आणि हा अर्ध्या वॉटचा आहे, पण लाईट रात्रीचा बघाल तर पूर्ण लाईट येते. तर तुम्ही इकडे लावू शकता. इलेक्ट्रिसिटी आपली सेव्ह करतो आपल्या स्वतःच्या घरी हा वगैरे, तसंच. तसंच आपण बाहेर पण जातो वगैरे तर इलेक्ट्रिसिटी सेव्हच करायची. तर हा बल्ब कारण की माझं अजून बोलायचं आहे कारण की सेव्ह इलेक्ट्रिसिटी सेव्ह अर्थ. हां बरोबर. आणि हा बल्ब तुम्ही काढून बघा, असा इकडे नको असेल तर हा असा काढून तुम्ही तिथेही तुम्ही त्याच्या पाठीचे आहे ना. आणि बघा आम्ही सर्व बेड काढून कसं व्यवस्थित ठेवतो, म्हणजे घाण लागणार नाही, घाण होणार नाही. हे कसं ना, मी डिम बल्ब का ठेवलाय, बहुतेक लोकांना सवय असते रात्री पण झोपताना जरासा उजेड पाहिजे असतो बरोबर. वावर करण्यासाठी वॉशरूम वगैरे मध्ये, तर म्हणून हा डिम लाईट ठेवलाय. तुम्हाला यूज करायचा तुम्ही यूज करू शकता. हा बाहेरचा बल्ब आहे म्हणजे नाही नाही, झुंबरच्या हा बाजूचा. झुंबरच्या बाजूचा बाहेरचा बल्ब. तर इकडे बघा बाहेरचा बल्ब पण आपला पेटलेला आहे. आणि याचा खूप प्रकाश आहे आणि तुम्हाला सांगितलं ना मी सेन्सर लाईट सर्व लावत होतो, पण ते सक्सेसफुल नाही झाले कारण आणि पेटतच बाहेरच्या नव्हते. लाईटचा प्रकाश खूप आहे. आता तुम्हाला एवढं कळणार नाही उजेड आहे म्हणून, पण चांगला प्रकाश आहे. तुम्ही इथे ना या पॅसेजमध्ये उभं सुद्धा राहू शकता, असं वॉकिंग करू शकता रात्रीचं. ओके. म्हणजे एवढी चांगली लाईट आहे. डोरचे हे कधी काढायचे आपण प्लॅस्टिक? आता हे डोरचे प्लास्टिक आता परत एकदा आता सांगतो, जेव्हा पण बुकिंग असेल ना, कोणी पण जेव्हा बुकिंग करतात आहेत त्या बुकिंगच्या अगोदर नेहमी हा फुल साफ केला जाईल, पाण्याने एकदम चांगला धुतला जाईल, फ्लोअर पण चांगला धुतला जाईल. आता त्यासोबतच इकडे आतमध्ये या, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की कीटॅकचं काम झालेलं आहे. इकडे बघा, इकडे गाजर अशी या साईडला पाठी आहे आणि इकडे तुम्हाला दाखवतो बघा, इकडे सुद्धा कीटॅक लावलेला आहे. ठीक आहे. आता जर मी कीटॅक काढला की लाईट गेली आणि परत मी जर कीटॅक टाकला, कीटॅक एकदम व्यवस्थित टाका, आपल्या घरासारखं वापरा, आपली लाईट आलेली आहे, बरोबर. फॅन ट्यूबलाईट दोन्ही. आणि आता ह्या बल्बची गरज आपल्याला पाठी आहे, पाठी लावायचं आपल्याला वॉशरूमच्या तिकडे. आणि तुम्ही बघू शकता बेड सर्व एकदम व्यवस्थित बंद करून ठेवलेले आहेत. इकडे सुद्धा लाईट लावली. इकडे आपल्याला ही एकच लाईट आहे. ठीक आहे. ही इकडे एक लाईट आणि इकडे 0 लावलाय. आणि इथे पण हा मी 0 काढतोय आणि हा लावतोय व्हाईट वाला ना, व्हाईट वाला लावतोय, म्हणून इकडे 2 आणले, म्हणजे जास्त प्रकाश होईल, म्हणजे लाईट जास्त होईल. कारण 0ची गरज नाही, कारण आपण तो 0 आणलेला आहे, बरोबर. हा. आता हे लावल्यावरती काजल तुम्हाला बटन पण दाखवेल. काजल बटन दाब. ओके, दिसलं तुम्हाला. तर हा एक काम झालेलं आहे, म्हणजे दोन लाईट झाले याच्यात पण, एक छोटी एक मोठी ट्यूबलाईट आणि एक बल्ब. ओके. आणि त्यासोबतच अजून एक आपल्याला पाठी लावायचं, म्हणजे तुम्ही पाठी ही असं नाही की तिकडेच, पण तुम्ही समजा 1-2 जण असं शांत एकट्यात बसायचं असेल तर तुम्ही इकडेही असं येऊन चेअर घेऊन बसू शकता व्यवस्थित. आता इथे एक लावतो मी बल्ब. आणि ह्याचा बटन मी तुम्हाला दाखवतो बघा, ह्याचा बाहेरचं बटन आणि पाठच्या बाथरूमचं बटन इकडे आहे पाठी. एक बटन बाहेरचं बघ, हे काय भेटतं मग पहिलंवालं इकडचं बाहेरचं. एनर्जी सेव्ह करण्यासाठी मी तुम्हाला अजून एक सजेशन देईल. आता हा पूर्वीचे जे बल्ब्स असतात, बरोबर, तर हे 10 वॉटचे आहेत, 10 वॉट्स, आणि ह्याची किंमत आहे 15 रुपये. आणि हा जो बल्ब दिसतोय हा आहे अर्धा वॉट, म्हणजे असे 20 बल्ब जेव्हा पेटतील तेव्हा सेम बिल येणार. 10 वॉट कुठे आणि अर्धा वॉट कुठे, पण हा 15 रुपये, तर हा 30 रुपये. डबल किंमत आहे, पण सेविंग किती होऊ शकते तुम्ही विचार करा. तर तुम्ही असे 10 वॉट लावण्यापेक्षा असे अर्ध्या वॉटचे आपले LED बल्ब्स लावा. ठीक आहे. म्हणजे आता बघा हे सर्व लाईट्स पण बंद केले तरी एक सफिशियंट लाईट येते. आणि बेड पण आम्ही सर्व काढून ठेवतो, म्हणजे साफ राहतं व्यवस्थित सर्व. आणि चेंजेसमध्ये एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, हा मी दरवाजा जरा उघडाच ठेवतोय, म्हणजे कसं क्रॉस व्हेंटिलेशन चांगली होते आणि बंद असलेलं घर पण एकदम चांगलं वाटतं. तर इकडे बघा, इकडे एक मिरर लावलेली आहे, म्हणजे एकदम एंट्रीला चांगलं वाटेल एकदम. ठीक आहे. तर ह्या लाईट्स बंद करतो मी, 0 लाईट चालू ठेवतो आहे थोड्या वेळासाठी. तर समोर मिरर लावलेली आहे आणि त्यासोबतच हे उघड गाजल. इथे बघा कुठे ह्या रूममध्ये 2 ठिकाणी लावलेत मी. तर पहिला मी झुंबर लावतो, एक इकडे लावलेला बघा. ठीक आहे. म्हणजे लास्ट बेड इकडेपर्यंत देणार, जे इकडे बेड नाही कारण दरवाजा उघडायला लागेल. तुम्हाला कसं रेडी वगैरे व्हायला बरं पडेल, हां, असं मेकअप समजा वगैरे करायला, हेअर करायला.
एक मिरर तर हवा ना, तर मिरर तिकडे लावलेला आहे आणि त्यासोबत एक मिरर पाठच्या बाथरूममध्ये आम्ही नाही लावलं आहे, पुढच्यामध्ये एक लावलं आहे. तर ह्याची लाईट बघा, ह्याची पण लाईट बघा एकदम सिस्टमॅटिक कॉर्नरची लाईट ह्याची आहे, ते इथे लावलेलं आहे. ठीक आहे, समोर समोर बघायला छान वाटेल. मी पण आजच हां, बघते. आणि तुम्ही विचाराल की ह्याला जरा चांगला मिरर पाहिजे, जेव्हा मुंबईला जाऊ तेव्हा डिझायनर आणू, पण सध्या जिकडे मिळतं तसंच आणलेलं आहे बरोबर. हो. आणि हा बाथरूम तर बघा एकदम मस्त आणि डिझायनर वाटतंय, मस्त. आंघोळ करायचं रोज सारखं मूड करेल. आणि तुम्हाला इकडचं पण सांगतो, तुम्हाला बघा हे सांगतो, हा जर बाथरूमचा तर हा स्ट्रीप लाईट आहे, दिसली? हे स्ट्रीप लाईट आहे. आणि हा एकटा जे ठेवलं आहे तर मी फोकस ठेवला, तर हा बटन दाबतो बघा, फोकस लागेल बघा, दिसला? म्हणजे फोकसला एकट्याला ठेवलं आहे. आणि तिकडे पण कीटॅग, इकडे कीटॅग नाही लावलेत. आणि बाकीचे हे दोन लावल्यावर बघा तुम्हाला काय दिसतील बघा. हां, हे दोन कसले बटन आहेत माहिती आहे का? वॉल लाईट आणि बाहेरची स्ट्रीप लाईट. ठीक आहे, आणि ह्या दोन लाईटी, ह्या दोन 4 बल्ब्स आहेत, दिसले? हां, आणि हा फॅन आणि ट्यूबलाईट, हे लिहिणार आहे मी, हे सर्व लिहिणार आहे मी. तुम्हाला एक सांगतोय की बटनाचे सिस्टम पण मी एकदम प्रॉपरली अरेंज केलं नाही. सर्व बटनाच्या खाली लिहिणार आहे की हँगिंग लाईट किंवा वॉल लाईट किंवा आपलं झुमर, फॅनच्या बाजूला फॅन आहे. ठीक आहे, तर अशी सर्व प्रॉपरली सर्व केलेलं आहे अरेंजमेंट. आणि तुम्हाला इथे चार्जिंग स्लॉट सुद्धा आहे. हां, तो पण इन्व्हर्टरला बॅकअप दिलेला आहे, त्याला पण इन्व्हर्टर बॅकअप आहे ह्याला. मोबाईल चार्जिंग स्लॉट वगैरे. हां, आणि फक्त लाईट गेली की झुमर चालू नाही राहणार, पण ट्यूबलाईट आणि फॅन चालू राहते. ओके, तर अशी सर्व सिस्टम आणि अपग्रेड आम्ही केलेलं आहे. आणि ते बघा, आता आपण पाठी आलेलो आहे. तर पाठी म्हणजे जिकडे आपण पंप आपण ठेवणार आहे तिकडे. आणि इथे दिसतंय तुम्हाला, अरे रे रे रे, कुत्र्याचे पाय आलेले आहेत सर्व त्याच्यात सिमेंटवरती. पण हे सर्व लेवल केलेलं आहे, म्हणजे इकडे पाणी पावसात जो साठत होता तो बरोबर स्लोपनी बाहेर जाईल. आणि हा बघा रेस केलेला आहे प्लॅटफॉर्म थोडासा, पण इकडे आपल्याला पाण्याच्या टाक्या ठेवायच्या आहेत, म्हणजे आपण जेव्हा तुम्ही सर्व फिरायला याल तेव्हा पाणी कमी नाही पडलं पाहिजे. तर ऑलरेडी एक टाकी आहेच आपल्याकडे, दुसरी पण आपल्याला अशीच घ्यायची आहे किंवा मोठी घ्यायची आपल्याला. असं पाणी एवढं आहे ना. हे बघा, हे चांगल्या काय ह्याची घेतली होती, UV ट्रिपल लेअरची घेतली होती, म्हणजे उन्हाने हे होणार नाही. आणि इकडचं तुम्हाला दिसतंय की आमची टाकी फुटली होती म्हणून भंगारला दिली आहे. आणि हे पण थोड्या दिवसांनी आम्ही सर्व साफ करून घेऊ व्यवस्थित. आणि तुम्हाला एक दाखवायचं आहे की बाहेर पण तुम्हाला थोडंसं घाण बिन अशी वाटत होती ना, तर बघा लेवल कसं प्लेन केलेली आहे. सर्व माती त्या भरणीला जिकडे आपण वाढवल्या पाठी टाकीसाठी तिकडे यूज केलेली आहे. बघा, सर्व व्यवस्थित प्लेन झालेलं आहे. आणि ते पण सर्व साफ केलेलं, म्हणजे समजा कार पार्किंगसाठी आपल्याला अशी चांगली जागा आहे. माझी पण कार इकडे पार्किंग होते आणि इकडे ही सुद्धा आपण पार्क करू शकतो. इकडे समोर 1 2 3, इकडे 3 4, आणि ही पण आपली जागा आहे, कारण हा रस्ता नाही आहे ना, हा रस्ता नाही आहे, इकडे बंद आहे. तर ऑलमोस्ट हे सर्व गाडी पार्किंगसाठी यूज होऊ शकतात. इवन आतमध्ये सुद्धा इकडे एक गाडी पार्क होऊ शकते, है ना बब्बू? है ना, पार्क होऊ शकते ना. चला आतमध्ये, चला आतमध्ये, चला आतमध्ये. आता इथं बघा शॉपिंगला गेलेलो, शॉपिंगमधून काय आणलं बघा, एक ताट भरून डाळिंब आणले आहेत, अजून दाखवतो काय काय आणलेलं आहे. दुसरा ताट भरून बघा ॲपल आणलेले आहेत. तिसरा ताट भरून बघा दूध आणि 1 पॅकेट दही आणि 1 पॅकेट दूध आणलेलं आहे. आमच्या इकडे अमूल 25 रुपयाला मिळतं आणि दही 45 रुपीजला मिळतं. हाच दही दुसऱ्या कंपनीचा आहे, डीमार्टला 35चा मिळतं. आणि फायनल ताट भरून बघा, इकडे पिशवी खाली झालेली आहे, 1 ताट भरून चिक्कू आणलेले आहेत. तर बघा, अशी हेल्दी शॉपिंगसुद्धा तुमच्या घरी केली पाहिजे तुम्ही, आणि नक्की तुम्ही करतच असाल. ॲपल पडले 150 रुपये किलो, चिकू पडले 100चे 1.5 किलो, आणि डाळिंब पडले ते पण काहीतरी 150 रुपये किलो. ओके.